भाजी। आता राईस प्लेट म्हटलं तर कसं माहिती आहे का, रोज रोज जेवण काय बनवायचं, स्वयंपाक काय करायचा टेन्शन येतो, भाजी काय करायची, मेन म्हणजे भाजीचं टेन्शन असतं सगळीकडे। तर त्याच्यासाठी आहे ना मी तुम्हाला खास भाज्या दाखवते। म्हणजे माझं दाखवायचं एक म्हणजे कारण काय की भाज्या म्हणजे जेवणावर आपण भाज्या काय करायची, त्याच्यासाठी मी आहे ना जे मी आज भाज्या बनवते ना ते मी तुम्हाला दाखवते। म्हणजे एक प्रकारचं आपलं एका टायमाचं जेवण। आम्ही भात बनवले, भातासाठी तांदूळ घेतले। आता भात कसं माहितीये, आपण जेवण म्हटलं की त्याच्यामध्ये भात येतोच, आणि भात नसेल तर मग जेवणच नाही, मग ते आपण चपाती भाजी खाल्ली तर ते नाश्त्यासारखं होतं। म्हणजे आपण दुपारचं जेवण म्हटलं की भात, मग त्याच्यासाठी मी तांदूळ घेतले। आणि तर भात बनवला तर त्याच्यावर काय भातावर पाहिजे डाळ आमटी वगैरे काहीतरी असं पाहिजेच असतं। मग तो प्रश्न पडतो की रोज आता काल डाळ बनवली आज काय बनवू, कढी बनवली तर आज काय बनवू। तर आता मी तुम्हाला दाखवते की आज मी भातावर काय बनवणार आहे। ही चण्याची डाळ घेतली आहे, ही बघा, ही चण्याची डाळ घेतली आणि भिजत ठेवली होती। 1 तास पहिली मी भिजायला ठेवलेली। स्वच्छ पहिली धुवायची आणि त्याच्यानंतर चांगल्या पाण्यामध्ये भिजत ठेवायची। याची डाळ भिजवून घेतली ना, मग आता डाळीमध्ये आहे ना, आता लहान मुलं घरात आहे तर डाळ घेतात, डाळीमध्ये मुलांना कसं डाळीमध्ये बटाटा वगैरे पाहिजे असतो ना, तर त्याच्यासाठी आहे ना आपण 1-2 बटाटे टाकायची डाळीमध्ये। कोणती पण डाळ बनवली आपण आमटी काय डाळ बनवली तर डाळीमध्ये 1 तरी बटाटा टाकायचा। चण्याच्या डाळीची बटाट्याची मी आमटी बनवते आहे। आता ह्याच्यासाठी आहे ना हा कांदा खोबऱ्याचा मसाला वाटलेला आहे, आणि ह्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे पहिली। तो मी हा मसाला घेणार आहे, आणि हा मसाला आहे ना दुसऱ्या भाजीला पण मला वापरायचा आहे। हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, हे तेल आहे। आता हे आमटीचं झालं, आमटीमध्ये आता इतर मसाले टाकायचेच आहे। आता मी भाजी बनवणार आहे। आता भात आमटी झाली आणि कोबीची भाजी बनवणार आहे। हे कोबी बारीक चिरून घेतलाय, त्याच्यामध्ये आहे ना 1 बटाटा घेतलाय, हे बारीक फोडी करून घेतले। कारण कोबी आहे ना भाजी बनवली की तो आलतो कोबी, म्हणजे त्याची थोडीशीच भाजी होते, त्याच्यासाठी आहे ना 1 बटाटा कापून साल काढून कापून घेतले तुकडे करून छोटे छोटे। आता याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते। हे मिरची घेतले 2 कापून, हे लांबडे मिरची आहेत बघा, हे जाडी मिरची, हे तिखट नसतात जास्त। आणि आपण समजा भाजीमध्ये हे लवंगी मिरची वापरली ना तर मुलं सुद्धा खाणार नाही आणि आपल्याला सुद्धा तिखट लागणार। त्यासाठी मी आहे ना हे 2 मिरची घेतले आणि हे 2 मिरची कापून घेतले, म्हणजे कोबीच्या भाजीमध्ये आहे ना ते दिसायला पण छान आणि भाजी पण चांगली लागेल शिमला मिरची सारखी। त्यासाठी हा 1 मोठा कांदा घेतलाय, हे ओलं खोबरं नारळाचं आहे, हे कढीपत्ता आहे, आणि टोमॅटो घेतले 2, पण एक अर्धा भाग आहे ना यातला मी भाजीमध्ये कोबीच्या वापरणार आहे, आणि अर्धा टोमॅटो आहे ना मी आमटीमध्ये वापरणार आहे। आता याच्यासाठी आहे ना आता मी आहे ना हे बाकीचे मसाले तर लागणारच आहे, पण कोबीची भाजी आहे ना मी पिवळी बनवणार आहे, म्हणजे याच्यामध्ये आहे ना मसाला नाही वापरणार आहे, मिरची मसाला नाही वापरणार आहे। आता हे भात आमटी आणि कोबीची भाजी झाली। आता मी दुसरी अजून आहे ना ही तोरी आहे, तोरी बोलतात त्याला, आणि गोसाले पण बोलतात, पडवल पण बोलतात। असे हे मी आहे ना पाव किलो आणलेले आहे, आणि हे साल काढून आहे ना हे वरना साल काढून असे तुकडे केले आहेत। हे मी आहे ना भरणार आहे, म्हणजे बटाटा त्याच्यामध्ये 1 घेतलाय। आता कोण माणसं समजा मुलं आहेत ना हे पडवल खात नाही तर आपण बटाटा टाकायचं, हे कसं लांब चिरून, असे लांब चिरून मी बटाटा टाकलंय, हे बघा। ते आहे ना हे मी आहे ना ह्याचं भरीत करणार आहे मी, म्हणजे आपण भरलेली वांगी करतो ना तसं ह्याचं आहे ना मी भरीत करणार आहे। म्हणजे आहे ना भात भाजी आणि काहीतरी रश्यावाली भाजी पाहिजे ना, त्यासाठी हे भरणार आहे मी। आणि त्याच्यामध्ये पण हे सर्व मसाले लागणारच आहे, कोथिंबीर पण लागणार आहे। आता मी दुसरं आहे ना, आता आपल्याला चपाती भाकरी काहीतरी पाहिजे ना, त्यासाठी मी काय करणार आहे, मी हे आहे ना बटाटे 4 शिजवलेत बघा छोटी छोटी, आणि याची आहे ना मी बटाटा पुरी बनवणार आहे। हे गव्हाचं पीठ घेतलंय 1 वाटी, त्याची मी बटाटा पुरी बनवणार आहे। आणि हे बटाटे पुरी झाली ना, मग आपल्याला म्हणजे समजा कोण पाहुणे आले तर काय म्हणजे सण असला तर आपल्याला कसं गोड पाहिजे असतो, गोड पाहिजे त्याच्यासाठी मी काय बनवते, ही शेव आणली बघा, शेवचं पाकिट आहे, ही भाजलेली शेव बोलायची। ही भाजलेली शेव म्हटलं ना की असे ते ऑरेंज कलर असा दिसतो, हे अशी शेव आणायची, ही जास्त भाजायला नाही लागत। हे मी शेव बनवणार आहे। शेवसाठी आता साखर घेतली, वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट घेतलाय, आणि हे घी आहे। आता मी तुम्हाला हे वरचे मसाले दाखवते। हे मिरची मसाला घेतलाय, मीठ घेतलाय, गरम मसाला आहे, धना पावडर आहे, हळद आहे, हे जिरं मोहरी आहे, हे कशाला कोबीच्या भाजीमध्ये। आणि हे जिरं आहे ना
हे मला आमटीमध्ये थोडंसं फोडणीला द्यायचं आहे आणि हे फ्राय करते ना याला. आता मी पहिला आहे ना चण्याची डाळीची आमटी बनवणार आणि चण्याची आमटी झाली ना डाळीची आमटी की मग आहे ना मी नंतर हे करणार आहे, कोबीची भाजी करणार आहे. मी असं आहे ना एक एक करून तुम्हाला मी दाखवते गॅस जवळ जाऊन. पण पहिलं आहे ना ह्याची मी साल काढून तुम्हाला कापून दाखवते की मी हे कशी साल काढली ती दाखवते पहिली. इकडे बघा जेवणाची तयारी करते आणि दिदी बघा कशी झोपली आहे तिकडे. इथे पंखा बंद आहे ना, बाहेरच्या हवेला कशी झोपली आहे. आता मी तवा ठेवलाय आणि याच्यावर आहे ना पहिली मी कोबीची भाजी घालून घेते. तेल ओतलाय. आता याच्यामध्ये आहे ना हे जिरं मोहरी टाकते. जिरं मोहरी चांगली तडतडली ना मग त्याच्यामध्ये आहे ना कांदा आणि कढीपत्ता टाकायचा. चांगली तडतडली बघा. आता त्याच्यामध्ये कांदा टाकते. भाजी घालून झाली ना माझी कोबीची, मग इथे मी आहे ना चण्याच्या डाळीची आमटी बनवणार आहे, कुकरला लावणार आहे. कांद्यामध्ये आहे ना मी कढीपत्ता टाकते आणि कढीपत्त्याची पानं आहे ना मोठी असली ना तर अशी 2 तुकडे करून टाकायचे, असे जरा तोडून टाकायची. आता इथे कांदा फ्राय होतोय ना तोपर्यंत मी कुकरला आहे ना आमटी लावते. कुकर खालचा गॅस चालू करते. कांदा चांगला भाजी खालचा फ्राय होतोय बघा. आता मी इकडे आहे ना तोपर्यंत कुकर मध्ये तेल टाकते आमटीसाठी. त्याच्यामध्ये पण आहे ना मी थोडी कढीपत्ता टाकते, जिरं टाकते. तेलामध्ये आहे ना कढीपत्ता टाकलाय, थोडा जिरा टाकते आणि आहे ना गॅस कमी करायचा. आपण 2 गॅसवर करत असलो ना एक गॅस कमी करायचा, दुसरा गॅस चालू करायचा. त्याच्यामध्ये आहे ना भाजीमध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि मिरची टाकते. ही मिरची आहे ना तिखट आहे म्हणून मी 2च टाकली आहे. ती मोठी मिरची टाकली त्याच्यामध्ये. मोठी मिरची जी आहे ना मी फ्राय करून दाखवलेली आहे. पहिला काही दुसरा ताट बनवला ना त्याच्यामध्ये. आता हे आहे ना जरा बारीक गॅस करते आणि कुकरमध्ये आहे ना बाकीचे साहित्य टाकते आमटीसाठी. आता याच्यामध्ये आहे ना टोमॅटो टाकते, अर्धी टोमॅटो टाकले. आता याच्यामध्ये आहे ना मी बटाटे टाकते, कारण कोबी आहे ना नंतर टाकायचा, कारण तो कोबी आहे ना लगेच शिजतो. बटाटा टाकून आहे ना थोडं झाकण ठेवते आणि कोबी आहे ना धुवते. तोपर्यंत आहे ना आपली बिल बघूया आपली काय करते बाहेर. आता याच्यावरती आहे ना झाकण ठेवते जरा, म्हणजे बटाटे शिजेल लवकर. आणि मी आहे ना कोबी धुते. कोबी आहे ना जरी स्वच्छ असला ना तरी धुवून घ्यायचा. जेवण करताना आहे ना आपण पाणी पण घेऊन ठेवायचं, म्हणजे सारखं सारखं आहे ना हांड्यामध्ये कळशीमध्ये हात टाकायला नको. आता
आता आमटीचं बघूया. टोमॅटो चांगलं शिजलंय. आता ह्याच्यामध्ये आहे ना बाकीचे मसाले टाकते. त्याच्यामध्ये अद्रक लसूण टाकते पेस्ट, मिरची मसाला 1 चमचा टाकायचा, धना पावडर अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा आणि सगळं मसाला आहे ना असं सगळं ढवलून घ्यायचं चांगला आणि थोडा परत आहे ना थोडं 1 मिनिट शिजवायचं. गॅस फास्ट करते. बटाट्याला पण चांगली वाफ लागली आहे. मिरची पण चांगली फ्राय झाली बघा. आता याच्यामध्ये हळद टाकते आणि कोबी टाकते. कोबीच्या भाजीमध्ये थोडा हिंग टाकते. मी पहिले हिंग का नाही टाकला, तेलाबरोबर आहे ना त्याचा स्वाद निघून जातो म्हणून आहे ना तेलामध्ये फोडणीला नाही टाकलाय. थोडा 1 चिमटी हिंग आमटीमध्ये पण टाकायचं आहे. आता मी आमटीमध्ये हे वाटप टाकते, वाटलेला मसाला. आपल्याला जेवढी आमटी बनवायची आहे ना घट्ट पातळ तसा आपल्याला मसाला वापरायचा. आता याच्यामध्ये थोडा हिंग टाकते. आता याच्यामध्ये बटाटी आणि डाळ. आता आमटीसाठी आपण पाणी टाकायचं. म्हणजे आपल्याला जेवढी आमटी पाहिजे असेल ना तेवढं पाणी ओतायचं. घट्ट पातळ आमटी आपल्याला कशी पण चालते, घट्ट पातळ. त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, मीठ टाकते, कुकर मध्ये आहे ना जास्त पाणी नाही पहिलं टाकायचं, कारण का शिट्टी होता नाही ना, शिट्टीने सगळं वरती येतो कधी कधी. पण आपण थोडीच आहे ना थोडीशीच आमटी बनवायची पहिली आणि नंतर त्यापेक्षा झाली ना कुकरला झालं की नाही मग त्याच्यानंतर आपल्याला पाणी ओतायचं पाहिजे तर घट्ट पाहिजे तर घट्ट ठेवायची. आता कुकरचं झाकण लावलंय. आता इथे मी भाजी घालते. आता कोबी धुतलाय. आपल्याला टाइम असेल ना तेव्हा आपण भाज्या वगैरे कापून ठेवायची आणि गॅस जवळ येऊन आहे ना पटापट करायची, मग त्याला टाइम पण लागत नाही, पटापट होतात. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकते. थोडा आहे ना मी ते भरीत करणार आहे ना त्याच्यासाठी ठेवले. आता याच्यामध्ये खोबरं टाकते, ओलं नारळाचं खोबरं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं. भाजी आपली छान झाली आहे बघा. आणि कोबीच्या भाजीमध्ये आहे ना ती मिरची टाकायची, जाडी मिरची. म्हणजे भाजीचा कलर पण छान दिसतो आणि भाजी खायला पण छान लागते. आपण तिखट मिरची वापरली ना तर 1 नाही तर 2 वापरणार, म्हणजे ते बारीक तुकडे करून आहे ना ते भाजीमध्ये दिसत सुद्धा नाही. ते समजा मुलांनी घास खाल्ला ना भाजीचा की त्याला तिखट लागतो, मग भाजी खात नाही. आणि आपल्याला सुद्धा तिखट लागतो. भाजी मिक्स केली आहे, सगळी बरोबर ढवळून घेतली आहे. थोडंसं पाणी टाकते बघा, नावाला थोडा पाणी टाकायचा आणि आहे ना झाकण मारून चांगली शिजायला द्यायची. आता तोपर्यंत आहे ना आपण झालं की नाही आपली भांडी खाली झालीत ना
ही भांडी लगेच आहेत ना अशी धुवून स्वच्छ घासून टाकायची लगेच हाताबरोबर, म्हणजे आहे ना भांडी साठत नाही. नाही तर काय काय माणसं काय करतात, जेवण करता करता आहे ना भांडी राहिलेली तशीच बेसिंग भरून ठेवतात आणि मग जेवल्यानंतर कंटाळा येतो. मग जेवल्यावर कंटाळा आला की मग सुस्ती येते जेवल्यावर आणि मग माणसं झोपून जातात. मग कामाचा पसारा तसाच पडतो. आता एकदा भाजी ढवळून घेते. पहिले त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते. आता मी या भाजीवर आहे ना 2 मिनिटासाठी झाकून ठेवते, म्हणजे चांगली आहे ना मुरायला पाहिजे आणि चांगली तरसवली ना मग भाजी छान लागते. आता याच्यावरती झाकण ठेवते. आई ते आमटीला पण 1 शिटी झाली, अजून 2-3 शिट्या व्हायला पाहिजे. तोपर्यंत आहे ना मी ती पडवल आहेत ना तोरली ते मी भरून घेते. आता आपली आमटी आणि भाजी कोबीची शिजते गॅसवर. आता याला तोरली बोलतात, हे आहे ना पडवल पण बोलतात त्याला. हे मी आता आहे ना असे चीर देते त्याला, अशी मध्ये चीर द्यायची सुटीने, पूर्ण कापायची नाही. हे बघा, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये मसाला भरायचा आहे. ती अशी आहे ना सुरीने चिरायचं, म्हणजे पूर्ण नाही कापायचं. आपण वांग्याला कशी चीर देतो तसं चिरायचं आहे बघा. ह्याच्यामध्ये मसाला भरायचा. कुकरला 3 शिट्या झाल्या, अजून 1 शिटी झाली ना 4 शिट्या करते आणि मग गॅस बंद करते. त्याच्यात मसाला भरायचा आहे ना, तो आता मसाला रेडी करते बघा. आपल्याला ग्रेव्ही पण बनवायची आहे ना, त्याची ग्रेव्ही सारखा, म्हणजे आपण भरलेली वांगी बनवतो ना तशी बनवायची आहे. कुकरला 4 शिट्या झाल्या बघा. आता मी गॅस घालून येते. आता याच्यामध्ये पहिलं मीठ टाकते. चवीपुरतं मीठ टाकायचा. हळद टाकायची. धना पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, अद्रक लसूणची पेस्ट, आणि थोडीशी आहे ना कोथिंबीर. मसाला भरायचा आहे तोपर्यंत मी आहे ना कुकर म्हणजे गॅस बंद करून येते. दिलू, त्याने खाल्ले. तू चिची पाहिजे? हे बघ, चिची करते तुला चिची करते. काय बघते मम्मी कशी जेवण बनवते. असं सर्व आहे ना ह्याच्यामध्ये मसाला भरायचा. हे आपण आहे ना सुका मसाला केला तरी पण चालेल, पाणी नाही टाकायचं आणि सुकंच वाटायचं. आता मला कसं आमटीला पाहिजे होता ना मसाला, म्हणून मी पातळ केला. एकदम आपली वांगी भरलेली असतात ना तसेच चवीला लागतात, छान लागतात. आता याच्यामध्ये सगळा मसाला भरून घेतलाय. आता गॅसकडे जाऊन करून दाखवते.
कोबीची भाजी पण छान झाली आहे. इकडे आमटी पण झाली आहे. आता ह्या तव्यामध्ये आहे ना मी भाजी काढते आणि ह्याच तव्यामध्ये आहे ना हे पडवलची फ्राय करून घेते. भाजी एकदम मस्त छान झाली बघा, कलर पण छान आलाय. आता तवा ठेवलाय, तव्यामध्ये आहे ना तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना पहिली बटाटी आहेत ना, ती बटाटी पूर्ण पाणी काढून घ्यायचा आणि जरा म्हणजे अशी जरा थोडी वालवून घ्यायची, सुकून अशीच कपड्याने पुसून. आणि ही आहे ना पहिली फ्राय करून घ्यायची. बटाटी आपली फ्राय होतात आहे तोपर्यंत आहे ना मी आता गॅसवर भात ठेवते. तांदूळ धुवीपर्यंत आहे ना थोडा गॅस बारीक करते. तांदूळ चांगले 2-3दा धुवायचे. आता मी या दुसऱ्या गॅसवर भात ठेवलाय. बटाटी अशी तेलामध्ये जरा फ्राय केली ना की बटाटी कशी जरा चांगली लागतात, क्रंची लागतात, अशी म्हणजे खायला जरा कुरकुरीत लागतात. आणि आपण डायरेक्ट शिजवली ना फ्राय मध्ये तर ती एकदम नरम होतात आणि पिघलतात तोंडामध्ये. बटाटी बघा मस्त फ्राय झाली आहे. आता ही बटाटी काढते आणि गॅस आहे ना थोडा कमी करते. आता तेलामध्ये आहे ना जिरं आणि हिंग टाकते आणि ते भरलेले पडवल टाकते. आता याच्यामध्ये आहे ना हे पडवल टाकते. तेजपत्ता टाकलाय. वांग्याला पाणी नाही सुटत पण ह्याला आहे ना पाणी सुटतो. आता याच्यावरती आहे ना आता तो मसाला आणि ही बटाटी आहेत ना थोडी ह्याला वाफ लागल्याच्या नंतर टाकायची आहे. 2 मिनिटं झाली आहे फ्राय करायला टाकले तेलामध्ये. आता हे तेजपत्त्याचं पान आहे ना काढते. आता याच्यामध्ये बटाटी आणि तो त्याचा मसाला उरलेला तो टाकते आणि झाकण मारते, वाफेवर ठेवते. टोमॅटो ठेवले थोडीशी आणि मसाला आहे ना थोडं पाणी टाकायचं. गॅस आहे ना थोडा बारीक करते. आता याच्यावरती आहे ना झाकण ठेवते आणि चांगलं आहे ना 3-4 मिनिटं शिजायला देते. गॅस मीडियम ठेवलाय बारीक. भाताला पण चांगली उकळी आली आहे. भात मुरायला ठेवलाय आणि इथे आहे ना हे तोरली पडवळ हे पण मुरायला ठेवलंय म्हणजे चांगली आहे ना शिजायला हवी. एकदम मसाला एकदम ग्रेव्ही छान झाली बघा. आता हे आहे ना इथे शिजेपर्यंत मी तिकडे आहे ना बटाटा पुरीची तयारी करते. हे पडवळ तोरलंय ना शिजायला हवाय, थोडा थोडा कच्चा आहे. आता याच्यावरती झाकण मारून आहे ना बारीक गॅस करून ठेवते आणि आपली पुरीची तयारी करते. एकदम बारीक गॅस ठेवलाय आणि भाताखालचा पण गॅस बारीक केलाय. भात मुरतोय.
मध्ये जेवण आहे ना, भाताखालचा गॅस आणि हा गॅस घालवायचा. आमटी झाली, कोबीची भाजी झाली आणि आता आहे ना ते पडवलचं भरीत ठेवलंय शिजायला आणि भात ठेवलाय मुगायला. तोपर्यंत आहे ना मी पुरीची तयारी करते. दीड बघा आमची कशी कशी झोपते. पंखा बंद आहे ना, तिला गरम होतो, दीदला गरम होतो. दीदू गरम होतो तुला. आम्ही इकडे रेसिपी बनवतो ना पंखा बंद करून, पण बिचारीचे हाल होतात. कशी पण झोपते. स्वेटर बंद करते दिदू, बाहेरचा आवाज येतोय. बाहेर मुलं खेळतायत ना, तर ते स्वेटर बंद करायला सांगते. आता हे बटाटे सोलून झाले. आता याच्यामध्ये ना पीठ भिजवायचं आहे. ते पहिलं आहे ना मी बटाटे किसून घेते. बटाटे किसून घेतलाय. आता याच्यामध्ये आहे ना हे थोडे थोडे मसाले ठेवले ते घेते. थोडी कोथिंबीर टाकते, थोडीशी धना पावडर, थोडीशी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आहे, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट आहे. म्हणजे पुऱ्या आहे ना आपले चांगले झणझणीत होणार. आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आता याच्यामध्ये आहे ना हे पीठ भिजवायचं आहे. चपातीसारखा पिठाचा गोळा करायचा. भात पण झाला असेल आणि भाजी पण झाली असेल फ्राय. आता मी गॅस बंद करायला सांगते पप्पूला जरा. असं आहे ना पाणी टाकून थोडा घट्ट गोळा करायचा पिठाचा, चपातीच्या पिठासारखा. म्हणजे आपल्याला माहिती आहे पुऱ्या बनवायचे तसे पुऱ्या बनवायचे, तसं घट्ट पीठ मळायचं एकदम. थोडं हाताला तेल लावायचं आणि चांगला गोळा मारायचा आणि पुऱ्या लाटायची. त्याचे ना पोळी लाटायची आणि त्याची पुऱ्या पाडायची. पातळ पोळी लाटायची, अशी अशी पातळ लाटायची पोळी बघा. आणि आता याचे आहे ना असा ग्लास घ्यायचा किनारीवाला आणि असे छोटे छोटे आहे ना पुऱ्या पाडायचे. ठेवलंय आणि भांडं ठेवलंय. तर शेव बनवते आणि शेव झाली ना की पुऱ्या बनवते. पुऱ्या कशा माहिती आहे का, गरम गरम पुऱ्या चांगले लागतात. शेवटला पुऱ्या करायचे. शेवचं पाकिट आहे ना असं भाजलेलं आणायचं. कच्चा आणि पक्का बोलतात. कच्चा असतो ना तो भाजलेला नसतो आणि पक्का बोलला ना तर असं भाजलेला असतो. ते कसे आपल्याला जरा भाजायला लागतात फक्त. ते बघ घी मध्ये थोडे फिरवायचे. आता दाखवते मी तुम्हाला. मी कसे थोडेसेच करते. तुम्ही आहे ना सर्व पण करू शकता. हे बघा मी अर्ध्यातले अर्धे घेतले, म्हणजे अर्धे कमी घेतले. आता मी पहिला आहे ना 2 चमचे घी टाकते. आणि याच्यामध्ये आहे ना थोडी शेव भाजून घेते. शेव घी मध्ये भाजून घेतली आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकते. आता याच्यामध्ये साखर टाकते. साखर आपल्याला जेवढी गोड लागेल ना तेवढी घ्यायची. हे वेलची पावडर आहे. आता याच्यामध्ये आहे ना पाणी ओतते.
गरम पाणी ओतलंय. आता मी पाण्यामध्ये बनवले आहे, दुधामध्ये पण शिजवून घ्यायचे. आपण दूध टाकला तरी पण चालेल. आता याच्यामध्ये थोडी कलरसाठी आहे ना, थोडीशी हळद टाकते. आणि याच्यामध्ये थोडासा नावाला मीठ टाकायचा, कारण ते आहे ना शिऱ्यासारखं नाही लागत. शिऱ्यामध्ये थोडं मीठ नाही टाकत, याच्यामध्ये थोडंसं टाकायचं नावाला मीठ. शेव इथे शिजेपर्यंत आहे ना, या एका गॅसवर मी तेल तापायला ठेवते कढईमध्ये आणि पुऱ्या तळून घेते. शेव चांगली शिजली आहे बघा. थोडी ही आहे ना आता थोडी सुकायला द्यायची. शेव आपली रेडी झाली आहे. आता मी त्याच्यावर झाकण ठेवते आणि गॅस बंद करते. आणि इथे आहे ना तेल पण तापलाय. आता इथे आहे ना एक एक पुरी करून तळून काढते. आपलं जसं तेल असेल ना तसे तेलामध्ये सोडायचे. तेल तापला की गॅस आहे ना थोडा मीडियम करायचा. नाही तर पुऱ्या कशा माहिती आहे का, लगेच शिजून वरती येतात. असे पुऱ्या हळूहळू शिजवून द्यायचे. जेवण एकदम मस्त एकदम रेडी झालेलं आहे. सर्व बनवलं आहे. कोबीची भाजी, पडवलची फ्राय, बटाटा पुरी, पापड, शेव, गोड शेव बनवली आहे, भात आणि चण्याच्या डाळीची आमटी. आता तुम्हाला आहे ना ताट वाढून दाखवते. दाखवलंय बघा कसा भरलाय ताट. वाटीतून सगळ्या भाज्या भरल्या आहेत, शेव भरले, पुऱ्या ठेवले आहेत, पापड, काकडी, गाजर, लोणचं. आणि मेन म्हणजे मी जास्त आज काय स्पेशल काय बनवलं आहे, चण्याच्या डाळीची आमटी. आता माणसं म्हणतात ना आज डाळ काय, गोडी डाळ झाली, कढी झाली, आता आज काय भातावर बनवायचा. तर हे अशा प्रकारचं आहे ना, मी म्हणजे एक प्रकार तुम्हाला दाखवलाय. तुम्ही आहे ना ते करू शकता असं वेगवेगळं. आता मी जसे ताट बनवते ना तशा पद्धतीने मी 2 भाज्या बनवल्या, तुम्ही 1 भाजी बनवा. असं काही प्रॉब्लेम नाही, 2च भाज्या बनवायला पाहिजे. म्हणजे एक प्रकार दाखवला तुम्ही. आज म्हणजे मी ते पडवलचं ते भरीत दाखवलंय ना, तर तुम्ही ते की करू शकता. कोबीची भाजी नाही करायची, कोबीची भाजी केली तर ते नाही करायचं. पण असं डाळ, शिरा, हे असं पुऱ्या, कधी चपाती, रोज चपात्या खाऊन पण कंटाळा येतो, पण अशा पुऱ्या बनवायचे. असं मी आज स्पेशल ताट बनवलं आहे. आणि आता तुम्हाला आहे ना पप्पू मला जेवून दाखवणार आहे, कारण आता जेवायचा टाइम झालाय आणि तो जेवला पण नाही अजून आहे. तर आता तुम्हाला एक ताट जेवून दाखवणार आहे. साधी साधी आणि सोपी. किती राईस प्लेट तुम्हाला खाऊन दाखवले. त्याला लागले भूक. आता सगळं खातो, नाहीतर भाजीतलं कांदा, कोथिंबीर, मिरची तर बाहेर काढतात, कांदा बिंदा सगळं बाहेर काढायचं. कधी काही अजून काढते. कधी काढायचं? लहानपणी. आता खातो सर्व. सर्व चांगलं झालं. तुझी फेवरेट वस्तू काय सांग? फेवरेट एक वस्तू तुझी काय आहे? पोटॅटो फ्राय. पोटॅटो फ्राय. बटाटा त्याला लहानपणापासून आवडतो, ते पण फ्राय केलेली. त्याच्यामध्ये काय टेस्टी झालंय? कोबीची भाजी. सर्व चांगलं आहे. सर्व चांगलं आहे. मी तर 11th नंबर आहे, 11वी नंबर राईस प्लेट आहे. ज्या अगोदर तर मी 10च्या 10 राईस प्लेट सर्व टेस्ट केले आणि सर्व चांगले झाले. आता ही तर तुमच्या समोर खातो, बाकीचे 10 तर मी सर्व खाल्लेले नाही. हा, फक्त कधी ताई असली की ताई पहिलीच भेटते,
आणि कधी नॉनव्हेज फिश असले की दिनला पहिला भेटतं आणि नंतर मी खातो. ती आमची भात वगैरे काही खात नाही. काही सुद्धा तुम्ही सोनं करा घरामध्ये ती खात नाही, ती बघत सुद्धा नाही. मच्छी पण फ्राय करताना वगैरे येणार, जवळ नाही येणार. लांबून ती पण तिला सोडून देणार पुड्यामध्ये, तेव्हा ती खाणार. आणि हे आम्ही विचार का केला, कधी कधी असं वाटतं ना की खूप सारे लोक बोलतात की आज जेवणामध्ये काय बनवायचं. खूप सारे ऑप्शन्स असतात, तुम्ही माहिती नसतं लोकांना ना की काय काय बनवायचं. म्हणजे असं एक ताट बनवून तुम्ही सर्व म्हणजे हा ताट पूर्ण एक बनवू शकता ना घरी. पापड आहेत नाचणीचे. म्हणजे त्यांना ते सांगतो ना, ते बेल वाजवायची. आम्ही जेव्हा सबस्क्रायबर लोकांना भेटतो ना, तेव्हा सबस्क्रायबर्स म्हणजे अशी माणसं बोलतात की काकी तुम्ही आता व्हिडिओ टाकत नाही, असे प्रश्न बोलले ना तुम्हाला. पण आम्ही कधी कधी लेट झालं तरी हफ्त्याला एक तरी व्हिडिओ असतो, 2 असतात किंवा 3 असतात, पण आम्ही किती पण लेट झालं तरी टाकतो. मग मी त्यांचे मोबाईल, मी बोललो तुमचे मोबाईल द्या माझ्याकडे. तर मी मोबाईल जेव्हा चेक केले तेव्हा त्यांनी सबस्क्राईब तर केला होता, फक्त ते बेल आयकॉन प्रेस नाही केला होता, म्हणून त्यांना नोटिफिकेशन येत नव्हते. मी तुम्हाला करून दाखवतो. आणि हे नोटिफिकेशनचे जे बेल आहे ते तुम्ही युट्यूबमध्ये कोणतेही चॅनल्स बघत असाल ना आणि ते तुम्हाला आवडत असतील तर सर्वांचे तुम्ही ते बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे तुम्ही कोणतेही चॅनलवाले जेव्हा व्हिडिओ टाकतील ना तेव्हा ते तुम्हाला जीमेल पासून किंवा नोटिफिकेशन किंवा युट्यूब पासून तुम्हाला माहिती पडेल की अशा माणसांनी असा व्हिडिओ टाकला आहे. म्हणजे तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि मी तुम्हाला दाखवतो ते कसं करायचं. आता या मोबाईलमध्ये आता यूट्यूबचं ॲप्लिकेशन बघा इकडे आहे. ह्याला मी प्रेस करतो, असा हा यूट्यूब ओपन झाला आहे. आता इकडे सर्वात वरती तुम्हाला माहितीच असेल, इकडे हा सर्च आयकॉन, इकडे आपण सर्च करतो काही असेल त्याला मी प्रेस करतो. आता इकडे सर्चमध्ये आपल्याला शुभांगी कीर टाईप करायचं. आता इकडे मी टाईप केलेलं आहे तर आलं आहे ते स्वतःहून शुभांगी कीर. हे बघा असं असतं, असं दिसतं. आता मोस्टली सबस्क्रायबरच्या मोबाईलमध्ये मला असं दिसतं. आता ह्याला मी परत प्रेस करतो. आता शुभांगी कीरचं अकाउंट उघडेल. हे बघा सबस्क्राईब तर केलेलं आहे पण बेल आयकॉन प्रेस नाही केली आहे. बेल आयकॉन प्रेस केलेलं कसं समजतं. आता मी फक्त ह्याला एकदा टॅप करतो. हे बघा ह्याला बोलतात बेल आयकॉन प्रेस झाली आहे, म्हणजे आता तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स येतील. आता असंच तुम्हाला जे कोणते तुम्हाला जे रेसिपी चॅनल्स किंवा कोणतेही चॅनल्स आवडत असतील त्याला तुम्ही असंच करू शकता. अजून एकदा करून दाखवतो बघा. आता शुभांगी कीरचा दुसरा जो चॅनल आहे शुभांगी कीर वर्ल्ड, हा बघा शुभांगी कीर वर्ल्ड, ह्याला मी प्रेस केलं. बघा ह्या चॅनलला तर सबस्क्राईब पण केलं नाही, त्याला मी ओपन करतो शुभांगी कीर वर्ल्डला. बघा ह्याला सबस्क्राईब बटनला रेड बटन ह्याला प्रेस एकदा केला की असं होतं. पण ते एकदा प्रेस केल्याने ते बेल आयकॉन प्रेस नाही होत, त्याला आपल्याला सेपरेटली प्रेस करायला लागते, परत एकदा प्रेस करायला लागतो. हे बघा असं मस्तपैकी रोजच्या रोज तुम्ही मस्त जेवण बनवा. भाज्या पण स्वस्त आहे, 10 रुपये पाव असतात, कधी 15 रुपये पाव असतात. पण आता आहे ना कोबी आणि फ्लावर आहेत ना खूप महाग आहे. एक फ्लावरची गड्डी घेतली ना 40 रुपये असतं. आता थोड्या दिवसांनी आहे ना 10 रुपयाला भेटेल एवढी गड्डी. तेव्हा तुम्ही आरामात मस्तपैकी भरपूर भाज्या आणा आणि भरपूर खा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.